नमस्कार. रुचकर मेजवानी मी तर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नॉनव्हेज लोकांसाठी आज मी एक खास रेसिपी दाखवणार आहे, चिकन किमा पाव. सुरुवात करूया. ऑलरेडी गॅस सुरू केलेला आहे. यात घालणार आहोत आपण तेल. घ्यायचे 2 टेबलस्पून तेल. जास्त तेल नाही घालायचंय कारण वरून आपल्याला थोडंसं बटर टाकायचंय. तेल जरासं गरम होऊन द्यायचंय आणि तेल गरम झाल्यावर आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे मी 1 टीस्पून. ह्यात घालूया थोडीशी कोथिंबीर, थोडंसं परतून घ्यायचंय. आता आपण ह्यात घालूया टोमॅटो, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि अर्धा टीस्पून हळदी पावडर. थोडा टोमॅटो परतून घ्यायचाय आणि मग ह्यात आपण घालतोय 3 बारीक चिरलेले कांदे आणि कांदा छान होऊन द्यायचाय. आणि यात घालूया आपण मीठ चवीप्रमाणे. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता आपण यात घालूया चिकनचा खिमा. खिमा घातलाय आपण. आता आपण सगळे मसाले घालूया यात. 1 टीस्पून किचन किंग मसाला, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून आपला नेहमीचा साठवणीतला मसाला किंवा तुम्ही रेड चिली पावडर घातली तरीही चालणार आहे. आणि आता हे छान होऊन द्यायचंय. आता यात थोडंसं पाणी घालूया, अर्धा कप. आणि आता हा खिमा व्यवस्थित शिजून द्यायचाय. आता ह्याच्यावरती झाकण द्यायचंय आणि 10 मिनिटं वाट बघायची आहे. चिकन खिमा आहे तो पटकन शिजणार आहे. बघूया झालंय का. आपण काय करूया, पावभाजीचं मॅशर असतं ते घ्यायचंय, त्याने थोडंसं मॅश करून घ्यायचंय खिमा, म्हणजे तो व्यवस्थित सगळ्यांना मिळून येतो. असं सगळं एकत्र असं मिक्स करून घ्यायचंय. हे ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि ह्यात आपण घालूया थोडासा बटर. 1 टेबलस्पून घातलाय मी. पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि पूर्ण ड्राय करायचं आहे. हे ड्राय झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. आणि आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला मी इकडे पाव घेतलेला आहे आणि तो असा मधनं कट केलाय आणि तो शेकून घेऊया. आणि त्या ब्रेडला पण पावाला पण खूप छान अशी चव येते. थोडंसं तुम्ही बटर घालू शकता. तो आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला खिमा पाव तयार आहे. पण मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये छानपैकी सजवून घेते. गरमागरम चिकन खिमा पाव तयार आहे. ही रेसिपी संपल्यावर माझा लंच ब्रेक आहे. माझं काम झालेलं आहे. तुम्ही हा करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.